म्हणजे कालवा जे निघतात तर मित्रांनो ते कालवा असतात बाजारात विकले जातात. तर मित्रांनो ते कालवा ह्याच्यातून बाहेर पडले जातात, ह्याच्यातून काढतात. या सुट्टीला गाठ मारले गंडवल्यानी वादळाला वादळ काय झाला आता बघा छत्रीचा. तर नमस्कार मित्रांनो, मी मॅड इंजळकर, आमचं कोकण यूट्यूब चॅनलवरती तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओत मित्रांनो स्वागत असा. तर मित्रांनो, जसं मी कणकवलीतनं हिंजळ्यात येलं आहे, तर हिंजळ्यात एक रात्र एक दिवस न थांबता मी डायरेक्ट गेलं आहे मामाच्या म्हणजे गडी तामान्यात. आणि तिकडचे तुम्ही व्हिडिओ बघितलाच, कुर्ले वगैरे पकडून गेला. तर पावसामुळे मित्रांनो कुर्ले आणि मासे हे दोन्ही पण वस्तू ना भेटत नव्हते, कारण काय पावसामुळे नदीत पाणी भरपूर भरला, खदूळ झाला, त्यामुळे मासे तर नाहीच होते. आणि कुर्ल्यांचे तुम्ही बारके पोरा बघितलास तर ते आमका मोठे भेटूक नाही. तर मग दुसऱ्या दिवशी कंटाळा येलो, नंतर मग मी इलं हिंजळ्यात. तर मित्रांनो, आत्ता मी असं हिंजळ्यातच तर घराच्या वरती आमचा हो रस्तो असा मेन आचरा देवगड. तर आत्ता जाऊचं असं मित्रांनो एका जागेवरती. तर त्या जागेचं नाव असा चिंगूळ प्रकल्प. चिंगूळ प्रकल्प ह्या नाव आम्ही ना मित्रांनो लहानपणापासून ऐकतो, म्हणजे अगदी 7वी 8वीत असल्यापासूनचे आम्ही हे नाव ऐकतो, पण त्या कधी बघितल्या नव्हत्या. पण आमका एवढा माहिती होता की चिंगूळ प्रकल्प म्हणजे काय, चिंगूळ वगैरे असलेले लहान लहान पिला सोडतात, ते नंतर मोठे होतात, त्यांना पालपोषण करतात त्याचा, आणि नंतर ते विकले जातात. मग तशाच प्रकारचे मासे पण ते तिकडे नदीच्या कडेतले, म्हणजे आमच्या खाडी आहे अन्नपूर्णा, तर त्या खाडीतले मासे नदीतले आतमध्ये घेऊन त्यांना परत त्याचं पालपोषण केलं जातं आणि मग ते पण विकले जातात. तर ह्या फक्त ऐकलं होतं, कधी जवळ जाऊन कधी आम्ही बघितलं नव्हतं. तर मित्रांनो, आज तास बघूसाठी जाऊचं असं. त्या अगोदर म्हणजे जो चिंगूळ प्रकल्प असा, म्हणजे आमच्या नदीच्याकडे घोसलेलो असा, हां चिंगूळ प्रकल्प जो असा आम्ही जो पहिल्यापासून बघतो, तो काही वर्षापासून ना बंद होतो, काही कारणामुळे बंद होतो, पण तो आता परत चालू होता, त्याचं काम चालू असा. आणि त्याचं काम करूसाठी आमच्या वाडीतलेच माणसं असतात, म्हणजे निलेश काका असा, त्यानंतर माझं सक्को भाव असा सुमित, त्यानंतर वाडीतलं एक अमोल म्हणून पोरगो असतात. तर ते तिघा आणि त्यात ज्याने काम घेतलं ना तो आमच्या गावातलोच असा. तर मग चला जास्त वेळ करतात त्या जागेवरती त्या पहिल्या आपल्याला जाऊचं असं पेट्रोल टाकू, कारण का येताना मी ना कणकवलीतनं 500 रुपयात पेट्रोल टाकले होते. तर काल गडी तामान्यातनं गेले ना तेव्हा गाडी रिझर्वाक लागली, म्हणून आता 200-300 रुपये तरी टाकून बघू काय. तर आपल्याला जाऊचं असं मिडबावला पेट्रोल टाकू. तर चला जाऊया पहिला मिडबावीत, आणि मग मिडबावीला गेल्यानंतर आपण पेट्रोल टाकूया, आणि त्यातून मग त्या जागेवरती तुमका मी घेऊन जातो आहे. चला. तर मित्रांनो, ह्यो असा आपलो ब्रिज. तर मित्रांनो, ही नदी आणि इकडे हिंजळे गाव, इकडे मिडबाव गाव, आणि आपल्याला जायचं आहे म्हणजे जो चिंगूळ प्रकल्प असा तो बघा मित्रांनो, तिकडे आपल्याला जायचा. आणि पहिला आधी मी पेट्रोल भरून येतलं, तर पेट्रोल भरण्यासाठी जायचं असा ता बघा तिकडे टोकावरती आपल्याला तिकडे जायचं असा. तर मित्रांनो, आपल्याला जायचं ह्या रस्त्याखाली तिकडे. तर त्या अगोदर आपल्याला पेट्रोल पंपावर जायचं, म्हणजे इकडे आपल्याला मिडबावला जायचं. तर चला मग जाऊया आपण पटकन. काय व्ह्यू असा मित्रांनो बघा, इकडे बंगलो काम चालू असत, तिकडे आपली नदी समुद्रात जाऊन मिळता पेट्रोल पंप. तर मित्रांनो, आपण आलो आहोत, तर ते बघा समोर, आणि इकडे नदी. तर जाऊची वाट खायना आता बघूया, आता खायना जाऊचं लागता. ह्या रोडवर नाही येईल, वाट भेटत नाही, तिकडे जाऊचं आपल्याला. पॅन्ट आणलं एक्स्ट्रा, आपल्या चलत जाऊचा लागता. बोलो भाई, आणि बघा
बाबू हम्म. हम्म. भारी आहे. तर मित्रांनो आम्ही पकडणार असं आता कुर्ले. तर कुर्ले पकडू जास्त खून तुमका माहिती असतात जी वेताच्या पातीपासून बनवली जाता खून. तर ती आता अमोल टाकणार असा. तर त्या खुनीत मित्रांनो काहीतरी आपल्याक ना म्हणजे हिवसान म्हणजे काहीतरी बाबा आतडी किंवा एक मासो असं टाकून ती खून ठेवची असं आपल्याक जवळजवळ 3-4 तास किंवा 2-3 तास असा ठेवायचा. त्याच्यात मग हे इकडचे ना खेकडे भेटले. तर मित्रांनो आमच्या इकडचे खेकडे ना वेगळेच असतात. जे कणकुलेत आम्ही पकडलो सावी कुर्ले बोलतात ते का ते वेगळे असतात आणि हे वेगळे असतात. हे खऱ्या पाण्यातले खेकडे असतात. तर ह्या कुर्ल्यांसाठी ना लोक मरतात. तर चला तेच तुमचं कुर्ले आता बघूया भेटतात काय दाखवूया. अमोल असा अमोलाच्या हातात आता खून असा. तर बघूया काय होता भेटतात की नाही. इला मित्रांनो डायरेक्ट मी बाकीचे सगळे काम करतात तर मी काय करायचा म्हणून म्हटलं काहीतरी आपण टाइमपास करूया. ते काम करतात ते काम करू दे. आणि ही सगळी जबाबदारी खुनी बिनीची अमोलकडे असता. अमोल टका काय नाही करत असता. तर अमोल मला सांग जरा. हां त्याच्या आतमध्ये काय टाकलं थोड्या वेळ जरा असं बांधावं काय बोलते मी आपला चॅनल मालवणी असा तू मालवणीत बोललास तरी चालत. कळलं ना. ठीक आहे. त्याच्या आतमध्ये काय टाकलं काय ह्याचं खाणं टाकलं कोंबड्या हा आतडे आहेत. आतडे आहेत हां आतमध्ये त्या ह्याच्यामध्ये आम्ही खुनीमध्ये टाकले. हां आणि खुनीची झाड जी अशी आहे ती गेलं कुर्ली गेली आतमध्ये. ही गावठी कुर्ली आहे. काळा ढेंगा असतो त्याला. आणि कुर्ली जर ही गेली आतमध्ये तर परत बाहेर येत नाही. जाताना जाते पण बाहेर येऊ शकत नाही. किती तास तुम्ही ठेवू शकता. 1 तास 2 तास 1 तास ठेवू शकता की 2 तास. मग ते मच्छी टाकलं ना. हा मच्छी मच्छी टाकलेली आहे. मच्छी टाकलेली आहे. एवढीशी मच्छी आहे. त्याला मच्छीचं नाव हे म्हणतात तारली. ती टाकलेली आहे. तारली टाकलेली आहे. ओके आता बघूया किती तासांनी बघू थोड्या काय. वेळाने आपण येऊन त्याला पाहूया. आपल्याला काय ठीक आहे. मिळतं ते. आपल्याचं नशिबात असलं तर मिळणार हे नक्की आहे. ओके. तर मित्रांनो इकडचं व्ह्यू तुम्ही बघू शकता काय असा. तर चला अमोलला काम पण करू ते का हाक मारतात. तर आपण तुमका मध्ये मध्ये भेटत राहूया. मोठा तलाव आहे. या तलावाला मोठे मोठे आम्ही चिंगूळ सोडतो. टायगर जिगे म्हणतात त्याला. चला तर अमोलची भेट तुमका करून दिलेली असा. चला बाकी काय नाही अमोल. टाकून ठेवू. आपण आपलं चॅनल असा मालवणी तर मालवणी बिंदाच बोलायचं. अमोलला मी तास सांगतोय. अमोल काय रे हाय. बघूया आता 2 तासानंतर आपल्याला बघूया काय भेटतात का. हा सगळा मित्रांनो सामान असा ज्या आपल्या प्रकल्प तेंका बनवतो असा त्याचा सगळा सामान असा अगोदरचा जुना. तर ह्यानंतर वापरला जाणार असा. इकडे एक माड पण असा. आणि तुम्ही बघू शकता इकडे पिंपळाचा वडाचा कसला तरी झाड असा. तर आपण इकडे खाऱ्या पाण्याच्या बाजूक पिंपळाचा वडाचा झाड अशक्य. हे सगळे त्याचे साहित्य असत. अगोदर जो चिंगळू प्रकल्प होतो चालू केलेलो त्याचे सगळे साहित्य असत. आणि हे पाणी सगळं अडवलेलं असा. मग अमोल किती दिवस झाले तुमचं काम सुरू होऊन. ह्या 12 दिवस 10-12 दिवस झाले. 12 दिवस चालू आहे. मग तू आणि सुमित म्हणजे माझा भाऊ दोघं जण तुम्ही ह्या काम करता. ते 12 दिवस करले. हां माझ्या वाटत असत ना रे. अशा निसर्गाच्या सान्निध्यात राहायचा आणि काम करूचा म्हणजे एक प्रकारची मजाच मजा ना.
म्हणजे चारी पावसाने काम साईडीन करायला दिलं आहे, नाही तर पाऊस भरपूर पडतो. तर मी माती टाकतो. काय रे? काय निसर्ग असा मित्रांनो, अशक्य सुंदर निसर्ग. हो ही पण आहे ना. हो. काढूया. माती सगळी खनन मेन कॉन्टॅक्ट. मेन आमचे मुकादम यल्लप्पा नाडगौडा. हे कोण? हे कोण? खणतो. हा? काय ता म्हण मी बरोबर क्लिअर कट मध्ये. येडा लावला. हे दादा भारी आहे. ठेव. तर मित्रांनो, मिडबाव ब्रिज म्हणजे आपण ज्या ब्रिजवरनं इलाव, तर आता बघू शकता तुम्ही किती लांब असा इकडनं आणि केवढासा दिसता. ता बघा, हो देखो तिकडे. तर आपण तिकडनं इलाव ब्रिजवरनं. आणि हे मित्रांनो जे खड्डे असतात म्हणजे असे ह्या ठेवलेले असतात, तर ह्याच्यातच चिंगूळ प्रकल्प केला जाता. तर मित्रांनो, चिंगूळ प्रकल्प ह्यो भरपूर वर्षापासून चालला आता. तर आमच्या गावात म्हणजे आमच्या गावात पण एक असा चिंगूळ प्रकल्प आणि हो मिडबा इथलो इकडे. तर मित्रांनो, 2 चिंगूळ प्रकल्प तुमका ह्या जवळपास एरियात, जवळपास भागात, एवढ्या गावात म्हणजे अगदी मुणग्यापासून हिंदळे, मिडबापासून दहिबापर्यंत ह्या 4-5 गावात ना तुमका 2 चिंगूळ प्रकल्प बघू भेटले. तर बघूया आपल्या ह्या परत चालू करू आणि परत बघू भेटात. मग ज्यावेळी ह्या चालू होईल त्यानंतर पुन्हा एकदा मी इकडनं भेट देऊन जाईन ना, बघून जाईन. तर मग वाईजरा इकडचं एरिया फिरतं आहे, कसा वाटता बघा तुम्ही पण. काय निसर्ग असा तो. पाऊस बेकार लागणार असा असं माका जर वाटतं, कारण काय ना पावसानं काळोख केला ना. लागलो की काय? अरे यार लागलो पाऊस. भिजवणार 100% आपल्याला जाऊचं लागतं. नाही तर हय काय आहे शी, भिजणार आपण, भिजणार. तर पाऊस गेलेलो असा नाहीला एवढंच होतं तर मग फुकट तुम्ही इकडे धावतील वाई जरा तिकडनं फिरत होतं लागलं. तर मित्रांनो, तो बघा तुम्हाला दाखवत आहे तो जो रोड हा पाठीमागे, तर त्या रोडच्या तिकडे तुमचा खाली पाईप दिसत असतील. तर मित्रांनो, जेव्हा भरती होता ना तिकडच्यासाठी खाडी आहे, तिकडे मी तुम्हाला नंतर जाऊन दाखवीन. तर जेव्हा भरती होतं ना त्यावेळी त्या पाईपाची ना बुचा, त्या साईडला बुचा असत, झाकणं तर ती झाकणं उघडली जातात आणि जेव्हा भरतीचं मासं सगळं इकडे आतमध्ये येतं. इकडे आतमध्ये गेल्यानंतर इकडे मग तो इकडच्या भागात काही असतात आणि नंतर मग ती झाकणं बंद केली जातात. आणि ह्यो प्रोजेक्ट असा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे चिंगूळचे प्रकल्प केला जातात, म्हणजे चिंगूळ टाकून ते पाळले जातात. असं ह्या असा इकडच्यासाठी मी नंतर जाईन तर दाखवीन तुमका. तर पाऊस परत कळत केला बघूया. हे मित्रांनो, ज्या म्हणजे कालवा जे निघतात, तर मित्रांनो जे कालवा असतात बाजारात विकले जातात, तर मित्रांनो ती कालवा ह्याच्यातून बाहेर पडले जातात, ह्याच्यातून काढतात. ही फोडूचे लागतात, एका बोलतात करप. ते बघा तिकडे का इकडे भरपूर सारे तुमका ते करपाचे ह्या बघू भेटलेले, करप बघू भेटलेले, रिकामी झालेले आपण. तर हे तुमका भरलेले पाहिजे असतील तर मित्रांनो त्या खाडीच्या आतमध्ये जायचं लागतं. त्या खाडीच्या आतमध्ये असतात. मित्रांनो बघू शकताच, हे बघा छोटे छोटे मासे किती असतात. हे बघा इकडे असत, पण हे वेगळे कुर्ले असतात. हे बघा 1 आणि इकडे 1, 2, पण हे कुर्ले मित्रांनो खात नाही, हे वेगळे कुर्ले असतात. मित्रांनो तुमका दिसत असतात, ही बघा काळिंद्राची पोरं असत. ती बघा काळिंद्र बोलतात ते का, तिची पोरं असत. हे बघा
पाऊस जोराचा लागलो हा. वारो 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 आमल्या का फेमस करू द्या. जेवलो का परत 4 वाजता टाकून 4:30 वाजता जेवलो होईल 2:30 वाजता जेवलो टाकून ठेवतो म्हणून मी जेवले. बरोबर ना. नाही तर मी नाही जेवलो. पण तो खायचो कप्पो खाली ठेवलेला पोटात कळलं हा, लेट झालं. कोण तो कोण तर जाऊया आपण आता खून लावलेली त्या खुनीत काय आहे काय बघायला. चला. खून मगाशी टाकली होती त्या खुनीत काय भेटला की नाही तर बघूक जाऊया. मोल असावे बघा. मोल बोल बाय. ह्या इकडे वाकून जायचं लागता. हो आरामात आरामात. अरे गाडी जवळली काय असा सुटले बाबो. गेले सो आपले काय केलं निनी. या सुटला गाठ मारलं होतं. गंडवल्यानी. अरे अरे पळाले. त्या- एका सांगितलं होते मी. ए, नाही रे, आई गाठ ना सुटली. वा काम भारी केलं का तू. नाही काढून ना अरे हे वाक वाटतं. तीच घ्या ती आधी आहे ना. नाही रे नाही मुद्दाम नाही. जेवणाचा टायमिंग झालेला आहे तरी जेवण वाढलेलं आहे बघा. 1 2 3 4 5 6 7 8 9. सगळेच झाले ना बरोबर भाजी वाढून बघ परफेक्ट वाटत 2. तर मित्रांनो दुपारी जेवण झालं असं आणि जेवण झाल्यानंतर त्यांचं काम सुरू होईपर्यंत अमोल म्हणता की बाय जरा घरी येऊन काहीतरी भेटला तर भेटला एका दुसरे मासे म्हणून आम्ही 3-4च भेटलेत आमका गांडूळ. हे बघा 3-4च गांडूळ आहेत. तर बघूया आता टाइमपास जेवला वगैरे मस्तपैकी. काय आला तू वर चढले माहिती का ह्याच्यावर कसले सनसनावून उडे मारूक लागले बघ. आई शपथ आता हे होते. काय खाल्या खातात खातात काय काय आता बारकी आहे ना परत. तर मित्रांनो हे काय बोलतात काय बोललात. गरगाटा हो मासो आमच्या कणकवलीत अजिबात नाही कारण का ह्यो खाऱ्या पाण्यातच भेटता. डेंजर हा दिसाक पण भारी हा मस्त सुंदर. तर काढ दे का परत एकदा टाक. मस्त बहिण काटेरी अरे पॉवरफुल आणि घरी लय मोठी अरे ह्या घरी मोठी आणि ह्याच्यापेक्षा मोठे गावले असते. उद्या बघूया उद्या ट्राय करूया. काढू लावले काढू घरीला
खाल्ले नाही बघ घेतल्याने बरोबर पचकन खाल्ले नाही तुकाच लागणार होते ते त्यांका ना खाऊ काढूच संपले होतो एक डब्यात झाड डबा झाडतो का. तर मित्रांनो खुनीतले कुर्ले गायब. कुर्ले म्हणजे कुर्ले भेटूक नाही कारण का एका साईड त्याने बांधला नव्हता त्यामुळे कुर्ल्याने मस्तपैकी आतडा वगैरे खाल्ल्याने आणि छू झाले. तर आता आतडे हाणूची लागतली प्रॉपर एक आतडे घेऊन ना कोंबड्याची 1-2 नाही म्हटलास तरी 2-3 खुनी असत. तर बघूया उद्या आतडे हाणूक भेटतात काय. मी येताना घेऊन येईनच आणि प्रॉपर आपण त्याची सेपरेट व्हिडिओ बघूया की खुनीतनं कसे कुर्ले भेटतली आणि कशी काय करूचं लागतं आणि कसा आतडा ठेवूचं लागतं. आणि आता संध्याकाळी जाऊ आम्ही घरात. तर मग चला एवढं छोटंसं व्हिडिओ होतो. छोट्याशा व्हिडिओ तुम्ही लाईक कमेंट शेअर करू विसरू नको. येणाऱ्या नवीन व्हिडिओ आपण लवकरात लवकर भेटूया म्हणजे उद्याच्या व्हिडिओत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे होय मित्रांनो मासे एवढे असतात ना तर तुम्ही आता मागाशी बघितलं असते गरंगाटे बिरंगाटे परत शेंगटे वगैरे भरपूर मासे म्हणजे टाकला की भेटतात. तर मग चला टाटा आणि बाय बाय. येणाऱ्या व्हिडिओत भेटूया लवकरात लवकर. वादळाला वादळ काय झाला आता बघा छत्रीचा. अरे घरात जाऊचा छत्रीचे तारे मोडले. मालकांका देवा मेला नू फड्यातल्या फड्यात काताच काय. हा मोठा दे या बो नारळ वाटता टाक.